एशियाचा महामेरू छत्रपती शिवाजी महाराजांचं नाम स्मरण करून व्हिडिओची सुरुवात करतो। काय तुम्ही नुकतं स्टॉक मार्केटमध्ये सुरुवात केला आहात किंवा तुम्हाला सुरुवात करून 1 वर्ष पण झालं नाही, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे। स्टॉक मार्केटमध्ये सुरुवातीला सगळे लोक काही चुका करतात, त्यापैकी काही चुका तुम्हाला मी आज सांगणार आहे। त्या तुमच्याकडून होऊ नयेत म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे। तर पहिली चूक लोक ही करतात की सगळ्यात स्वस्त आणि कमी किमतीत कोणता शेअर मिळत आहे, मग ती कंपनी काय करते, किती नफा होत आहे किंवा लॉसमध्ये आहे हे काही बघत नाहीत। त्यामुळे तुम्ही खरेदी केलेल्या स्टॉक्समधून तुम्हाला काही रिटर्न मिळत नाहीत। त्याच्यानंतर दुसरी चूक म्हणजे तुम्ही आणि तुमच्या मित्रांनी स्टॉक मार्केटमध्ये एंट्री घेतलेली असते, मग तुम्ही घेतलेल्या स्टॉकमधून तुम्हाला रिटर्न मिळत नसल्यामुळे तुमचा मित्र तुम्हाला सांगतो की अरे हा स्टॉक विक आणि दुसरा कोणता तरी स्टॉक घे, मग तुम्ही त्याच्या सांगण्यावरून स्टॉक खरेदी करता आणि तुमच्या मित्राला विचारतही नाही की कोणत्या कारणामुळे मी हा स्टॉक खरेदी करू, कारण तुम्हाला तुमच्या मित्रावर भरपूर विश्वास असतो। तुमच्या मित्राला सुद्धा त्या स्टॉकबद्दल जास्त काही माहीत नसते, त्यामुळे त्यामध्ये सुद्धा तुम्हाला काहीही मिळत नाही। त्याच्यानंतर तुम्ही थोडेसे सिरियस होता आणि काही स्टॉक शोधून काढता, तो सध्या किती किमतीला आहे, त्याची किंमत योग्य आहे की नाही हे पाहत नाही आणि स्टॉक खरेदी करता। काही दिवसांनी तो आपल्या योग्य किमतीला, मूळ किमतीला येतो, तुम्हाला त्या शेअरमध्ये सुद्धा काही मिळत नाही। मग तुम्ही अजून सिरियस होता आणि योग्य किमतीला असलेले शेअर शोधून काढता आणि आपल्याजवळ असलेले सगळे पैसे त्यामध्ये गुंतवता आणि एक दिवस त्या शेअरमध्ये काही खराब बातमी येते आणि तो शेअर घसरतो किंवा ज्या सेक्टरचा तो शेअर आहे त्या सेक्टर काही जास्त प्रगती करत नाही। त्यामुळे ही चूक तुम्ही कधी करू नका। एकाच शेअरमध्ये किंवा एकाच सेक्टरमध्ये आपल्या मेहनतीने कमवलेले पैसे गुंतवून ठेवू नका। त्याच्यानंतर तुम्हाला काही कंपन्या किंवा काही एजंट भेटतात जे तुम्हाला थोडेसे पैसे देऊन तुम्हाला चांगले टिप्स देण्याचे आमिष दाखवतात आणि तुमच्याकडून पैसे घेतात आणि काही दिवस तुम्हाला त्यातून पैसे मिळतात सुद्धा। पण जेव्हा तुमचा त्यांच्यावर पूर्ण विश्वास बसतो तेव्हा तुम्हाला त्यांच्या टिप्समधून काही नफा होत नाही, कारण मार्केट कोणाच्या सांगण्यावरून चालत नाही किंवा कोणाच्या हातात नसते, त्यामध्ये तुम्ही अजून लॉस करता। मग तुम्ही हताश होऊन तुमचा लॉस कव्हर करण्यासाठी आणखी पैसे टाकून मोठे मोठे रिस्क घ्यायला चालू करता आणि भरपूर मोठे मोठे लॉस करता आणि शेवटी तुमचा विश्वास बसतो की स्टॉक मार्केट काही नाही, फक्त आणि फक्त सट्टा आहे। तर या सगळ्या चुका होऊ नयेत म्हणून तुम्ही काय करायला हवं, तर सुरुवात हळूहळू करा आणि निफ्टीमध्ये आपल्या देशातल्या प्रमुख आणि मोठ्या कंपन्या आहेत त्यामध्ये इन्व्हेस्ट करायला सुरुवात करा। सुरुवातीला थोडे क्वांटिटी खरेदी करा आणि वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये आपली गुंतवणूक करा। कंपनी काय बनवते, किती नफा करते, कंपनीचे जे प्रमोटर आहेत, कंपनीचे जे ओनर आहेत ते कसे आहेत, कंपनीला फ्युचरमध्ये किती स्कोप आहे, प्रगती करू शकते की नाही, या सगळ्या गोष्टी पाहून मग स्टॉक खरेदी करा आणि त्या कंपनीची तुमच्याकडे हिस्सेदारी आहे असे समजा। मग ते 30, 40, 50 एकदम कमी शेअर्स का असेनात, त्या कंपनीवर विश्वास ठेवा, त्या कंपनीला आपलं समजा आणि अशीच इन्व्हेस्टमेंट वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये करा। आणखी तुम्हाला चांगल्या कंपन्या आणि चांगले स्टॉक शोधण्यासाठी मी मदत करेन। तुम्हाला फक्त इतकंच करायचं आहे की या व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे। मी भरपूर कंपनीचे ॲनालिसिस तुम्हाला करून देईन, फक्त चॅनलसोबत राहा। जय हिंद, जय महाराष्ट्र।